सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर दिवाळी फराळामध्ये मी आज बनवते दगडी पोह्याचा चिवडा। ते पण 1 किलो प्रमाणामध्ये मी आज कमी तेलकट, कुरकुरीत आणि महिनाभर टिकणारा हा चिवडा बनवून दाखवणार आहे। तर त्या सर्व टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा आणि चला तर मग आता खमंग आणि कुरकुरीत महिनाभर टिकणारा दगडी पोह्याचा चिवडा बनवायला सुरुवात करूया। तर दगडी पोहेंचा चिवडा बनवायचा आहे म्हटल्यानंतर आपल्याला लागणार आहे तिथे दगडी पोहे। तर हे पोहे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, नीट करून साफ करून। तर त्यामध्ये काही कचरा खडे असतात ते साफ करून घ्यायचे आहेत। तर हा मी पूर्णपणे स्वच्छ साफ करून घेतलेला आहे। तर हे पोहे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढलेले आहेत, जेणेकरून आपल्याला जेव्हा चिवड्यामध्ये फोडणी देईल तेव्हा आपण मिक्स करताना आपल्याला सोपं जाईल, म्हणून आपल्याला इथे मोठं भांडं वापरायचं आहे। तर पहिल्यांदा आपण एका वाटीमध्ये लाल मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे। तर इथे मी सर्व मसाला एकत्र करणार आहे। तर हळद घेतलेली आहे मी 1 चमचा। तर नंतर इथे मी घेतलेला आहे हा रामबंधूचा चिवडा मसाला। तर हा खूप छान टेस्टी असतो रामबंधूचा, तुम्हीही नक्की वापरा। तर इथे मी 2 चमचे तो घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तर आपल्याला इथे सर्व मसाले मिक्स करूनच घालायचे आहेत। नंतर मी इथे घेतलेली आहे पिठी साखर। तर 2 चमचे मी इथे पिठी साखर घेतलेली आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे पिठी साखर वापरू शकता। मला खूप आवडते तिखट आणि गोड, म्हणून मी इथे वापरलेली आहे। तर अशा प्रकारे इथे आपला मसाला तयार झालेला आहे मिक्स करून। तर हा नंतर आपण शेवटी वापरणार आहोत। तर हा बाजूला ठेवून देऊया। तर स्टेप बाय स्टेप मी इथे करत आहे सर्व, तुम्ही लक्ष देऊन बघा। नंतर इथे मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये। तर हे तेल आहे मी आधी शेव तळलेलं होतं, शेव तळलेल्याच कढईमध्ये मी इथे चिवड्याचं साहित्य भाजून घेणार आहे। तर शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत 250 ग्रॅम। तर 250 ग्रॅम शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत अगदी कुरकुरीत। नंतर इथे मी डाळे घेत आहेत। तर फुटाण्याची डाळ असते ती 100 ग्रॅम घेतलेली आहे। तर हलकेसेच आपल्याला हे भाजायचे आहेत, म्हणजे तळायचे आहेत, खूप काही वेळ न लागता। तर इथे मी नंतर खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत। तर 75 ग्रॅम मी इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत। तर 1 ते 2 वाटी मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत। ते चांगले खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। जास्त पण करपवू देऊ नका, नाही तर कडवट लागतील चिवडा खाताना। तर अशा प्रकारे आपल्या इथे मस्त सोनेरी रंगावरती खोबऱ्याचे काप तळलेले आहेत। नंतर आपण तळणार आहोत इथे लसूण। तर लसूण हा मी अख्खा घेतलेला आहे, असा अर्धवट सोललेला आहे सालीसोबतच। तो एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे। तर लसूण आपला कुरकुरीत मस्त असा फ्राय झालेला आहे, आता काढून घेऊया। नंतर इथे मी 1 ते 2 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे। तर कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे। तर असा चुरा झाला पाहिजे इतपत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे। तर आता तळून झालेला आहे अगदी कुरकुरीत, तर तोही काढून घेतलेला आहे। तर शेवटी आपण घालणार आहोत त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे। तर जिरे मोहरी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता। जिरे मोहरी तडतडल्यानंतर जो आपण मसाला बनवलेला होता तो इथे पूर्ण तेलामध्ये घालायचा आहे। गॅसची फ्लेम बंद करायची आहे, लक्षात घ्या। आपण जेव्हा मसाले कढईमध्ये घालेल तेव्हा गॅसची फ्लेम बंद करायची आहे। तर आता सर्व मसाला भाजलेला आहे, आपण सर्व साहित्य भाजलेलं आहे। तर सर्व आपण आता इथे घालूया। तर लक्षात घ्या, हे सर्व आधी मी घालत आहे आणि मसाला शेवटी घालणार आहे। तर पहिल्यांदा आपण शेंगदाणे, खोबऱ्याचे काप, डाळे आणि आता लसूण हे सर्व आता घालूया। आणि आता हे घातल्यानंतर आपण मसाला लगेच घालायचा नाही, ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या। पहिल्यांदा आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया। जर तुम्ही मसाले पण यासोबतच घातले तर ते मसाले या साहित्यांना लागेल, त्यामुळे व्यवस्थितपणे सर्व लागणार नाही, कुठे लागेल कुठे नाही, म्हणून स्टेप बाय स्टेप आपल्याला हे मिक्स करायचं आहे। तर शेवटी आपण सर्व मसाला घालणार आहोत। तर मसाला घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया पहिल्यांदा चमच्याने, कारण की ते फोडणी गरम आहे। तर अशा पद्धतीने आपण मिक्स केल्यानंतर आपण हाताने हे मिक्स करायचं आहे। तर हाताने हलकेसे
आपल्याला हे पोह्यासोबत मिक्स करायचे आहेत. तर मी हाताने मिक्स करून घेतलेले आहेत. असं चोळायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे मसाला पूर्णपणे लागेल. तर कलर पण चेंज झालेला आहे पोह्यांचा, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपले सर्व मसाले आणि साहित्य मिक्स झालेले आहेत आणि शेवटी मी घालत आहे तळून घेतलेला कढीपत्ता. तर कढीपत्ता पहिल्यांदा घालायचा नाही, कारण की जर आपण कढीपत्ता पहिल्यांदा घातला तर जो आपण मसाला तळून घातलेला होता तो कढीपत्त्याला पूर्णपणे चिटकेल, म्हणून इथे आपण सर्वात शेवटी कढीपत्ता घालायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला इथे दगडी पोह्यांचा कुरकुरीत मस्त खमंग असा दगडी पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तर हा चिवडा अगदी टेस्टी झालेला आहे. कमी तेलकट, कमी साहित्यामध्ये. अगदी जास्त पण साहित्य वापरू नका. जर जास्त साहित्य वापरले तर चिवडा खाताना कचकच लागते खूप. म्हणून इथे मी जास्त साहित्य वापरलं नाही, परफेक्ट प्रमाणामध्ये साहित्य वापरलेलं आहे चिवड्यासाठी. तर हा चिवडा थंड झाल्यानंतरच बंद हवा डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, गरम असताना भरायचं नाही. तर अशा प्रकारे दिवाळी फराळामध्ये मी खमंग कुरकुरीत चिवड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली नक्की ट्राय करा. आणि जर तुमचे दगडी पोहे नरम असतील तर तुम्ही गॅसवरती पातेले ठेवून त्यात हलकेसे गरम करू शकता. तर अशा पद्धतीने परफेक्ट प्रमाणामध्ये मी चिवड्याचे साहित्य वापरून कुरकुरीत चिवडा बनवून दाखवलेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.